चिकन फ्राइड राईस, सुकी भाजी, बटर चिकन. तुझ्या बापान लायल्या ऊस, तुझ्या बापान लायल्या ऊस. दोन पण बॅकग्राऊंड तोंड नाम पिल्ला तंबाखू दिनू गंदा अच्छा नहीं खराब आणि हे रे रिझल्ट येलो बदलो रे बदला रे म्हणून घे कंटिन्यू कर येलो म्हणून रे किती असले दी मरे 20 रुपया पे 20 रुपया आहे करे अरे तो त्याला 2 दिवसाला काय राहू ना माझे घरच लागीत घराचो न्यू चल यो आणि ता रोकडा रोकडा मंगळा किरे ओय आता आणि किरे गुडो पाक म्हणून किरे आडू अट मरे बिस्किट आहे टायगर टायगर आडता ठीक आहे येतो लागली 30 रुपया को बारा आणि झट करून ती काही चालले तेला देता नाही ही पाडल्या नेली मरे आशिष परी हूँ मैं परी हूँ मैं तो सुनो ओ आता ना परी हूँ मैं इल्लोला परी हूँ मैं पुढे असं पुढे ए साईनाथ हा काय रे आव दोन असे घेऊन सोयत क्या बनेगा एक्टर बन अरे ये कितने पूरा एक्टर बनने के लिए गांड घिस कर मेहनत करनी पड़ती है टी है किरे गांड घिस कर मेहनत करनी पड़ती है पट्टी वाले पड़ती हेलो शकू कशा आसा
आसा आसा हांव बरो आसा आगो तुजी याद येयली म्हणून कॉल केल्लो तुका तू जाय हांव तुका लागून कितें करपी हय हय तर